तर मंडळी फायनली कुडामध्ये पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता लागलेला आहे मस्त सुंदर हायवे. तर जातोय, हा रोड जातो डायरेक्ट गोव्याला स्ट्रेट. त्याच रोडने जातोय झारापला मी. तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आजचा ब्लॉग चालवतो एकदम सकाळी करेक्ट 6:30 वाजता. तर जातोय भाड्याला, कोंबडा पण ओरडतोय. तर आई आता जस्ट फुलं घेऊन आली, तुम्ही बघितलात मागणं. तर फुलं गाडीत ठेवलेली आहेत पुढे, गुलाबाचं फुल ठेवलं असतं. पाय वगैरे पडून झालेलं आहे सगळा. आणि आई इकडे सोडायला आली. तर अंघोळ वगैरे झालेली आहे आणि निघतो आता डायरेक्ट. संध्याकाळी येईन 7:30 वाजता. तर तुम्हाला दिसेल कुठे जातोय, कोणाला सोडायला जातोय. तर फोडूया बाहेर लगेच, त्यांना ट्रेनला जायचं आहे. 7 वाजता तिथे पोचायचं आहे जागेवर. झारापच्या तिकडे जातोय, तर दिसेल तुम्हाला. तर जाते निघतो मी. चला तर भेटूया कुडामध्ये डायरेक्ट. तर मंडळी फायनली कुडामध्ये पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता लागलेला आहे मस्त सुंदर हायवे. तर जातोय, हा रोड जातो डायरेक्ट गोव्याला स्ट्रेट. त्याच रोडने जातोय झारापला मी. झारापवरनं भाडं आणून मला रेल्वे स्टेशनला सोडायचं आहे. बघू शकताय तेवढ्या गाड्या नाही आहेत सकाळ सकाळी आणि मस्त धुकं पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता समोर. एकदम भारी वाटते गाडी चालवायला आणि थंड थंड वातावरण आहे. तुम्ही बघू शकता लोक व्यायाम वगैरे करतायत, फिरतायत, जॉगिंगला आलेत. मस्त वाटते एकदम. मोबाईल जर हलतोय, अल्ट्रा स्टेबलवर नाही आहे, त्याच्यामुळे ॲडजस्ट करून घ्या जरा. मस्त वाटते. घरी बसण्यापेक्षा आता रेग्युलर मस्त सकाळी लवकर उठून यायला चांगलं. फ्रेश एअर भेटते मस्त. नाहीतरी काय लवकर उठणार नव्हतो. वेळेत आहे मी. तर येताना डायरेक्ट आलो नव्हतो, सीट भेटले होते तर स्टँडवरती गेलो होतो, त्यांना सोडलं आणि आता आलोय. तर जातो, त्यांना घेतो आणि रेल्वे स्टेशनला सोडतो आणि मग भेटूया डायरेक्ट. हळूहळू शॉप वगैरे ओपन होत आहेत. मस्त वन वे आहेत. तुम्ही बघू शकता गाडी चालवायला एकदम मजा येते. तर भेटूया थोड्या वेळानंतर. तर मंडळी फायनली भाडं सोडले आणि तुम्ही बघू शकता हे आहे कुडा रेल्वे स्टेशन. इकडे सोडले, गाडी जरा पुढे लावली. तिकडे रिक्षा वगैरे भरपूर होत्या आणि लोक वगैरे येत असतात, मग समोर गाडी लावायला मिळत नाही. तर बघू शकता एकदम मस्त आणि एकदम जवळ आहे. आणि हा रोड जातोय स्टँडवरती, तुम्ही बघू शकता इकडनं येतोय तो. आणि किती स्पेस आहे बघा एकदम पार्किंगसाठी वगैरे मस्त. आणि सगळ्या गाड्या थांबतात कुडामध्ये. तर आता आपल्याला जायचं आपल्या स्टँडमध्ये, कारण आता घरी जाणार नाही आज, लवकर नाही तर 8च्या नंतर येतो. तर जाऊया आपण आपल्या स्टँडवरती. तर मंडळी फायनली आपण आपल्या स्टँडमध्ये पोहोचलोय आणि अजून दुकानं वगैरे उघडलेली नाही. तिकडे SS मोबाईल शॉपी आहे आणि एकच रिक्षा पाठीमागे अजून लागलेली आहे. तर मी लवकर आलो होतो, तर पहिला नंबर माझा आहे आज. आणि असं चेंज होत असतं. आता मला भाडं आलं की मागची गाडी पुढे येईल, ते मी तुम्हाला बोललोच नव्हतो. म्हणजे जर समजा नॉर्मल जरी भाडं आलं तरी ते माझ्याकडे पाठवून देणार आणि मला बोलणार की म्हणजे पॅसेंजर येतात त्यांना बोलतात पुढे जा म्हणून. आणि जर मी मागे असतो तर आपण सांगायचं पुढे जा म्हणून. समजा माझ्या एरियातलं भाडं असेल, म्हणजे आमच्याकडे मुळदे गावात वगैरे आलं असेल, तर मग ते ठरवून देतात आणि सांगतात. आणि आता मला नवीन आहे, मी माहीत नाही, तर मला सांगतील इकडे एवढं एवढं भाडं आहे. लांबचं अजून भाडं मी मारलेलं नाही. तर रेल्वे स्टेशनला जाऊन आलो आणि जस्ट हॉटेल वगैरे ओपन व्हायला चालू झाले. तुम्हाला दाखवतो, हे आमचा स्टँडचा बोर्ड. तुम्हाला इकडनं नावं उलटी दिसतील कारण फ्रंट कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळे. तर बघूया आता असं काय चालू आहे. लांब आलं तर तुम्हाला दिसतील वाडी, नाही तर नॉर्मल वाडी असतील. तुम्हाला दाखवेन कुठे जातोय, काय करतोय. आणि आज इकडेच काहीतरी खावं लागणार. काल तरी थोडा म्हणजे पोळी वगैरे होती, पोळी आणि दिली होती, तर ती खाल्लेली. तर आता बघूया. एक मेंबर आलेले आहेत फक्त, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. हळूहळू रहदारी चालू झाली, माणसं इकडनं तिकडनं चालतायत मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो, मजा येते. घरी बसण्यापेक्षा मस्त वाटतं इकडे. आता तुम्हाला दिसेल मस्त, बघू शकता SS मोबाईल शॉपी. इकडचं सगळ्यात फेमस शॉपी आहे SS मोबाईल शॉपी. आम्ही सगळ्या वस्तू इकडे, मोबाईल वगैरे सगळ्यांचा. इकडे आमची गाडी मस्त चकाचक पप्पाने साफ केलेली आहे. मी पण कपडा वगैरे मारलेला आहे, मस्त दिसते. बघू शकता. तर एक काका चालत येतात, ते एक आहेत म्हणजे त्यांची गाडी आहे. आणि बाकी हळूहळू येत आहेत. पुढे नारियलवाला आहे, आपला वडापाववाला, चहा वगैरे पिन नंतर. कसलं वाटतंय बघा, रस्ता एकदम भारी. आणि कॉलेजची मुलं वगैरे जात आहेत, कॉलेज चालू आहे, एकदम भारी वाटते. तर मंडळी वाजलेले आहेत दुपारचे 2 वाजायला आलेत आणि आत्ता जस्ट भाडे इकडे सोडायला आलो होतो रॉयल पामच्या जरासा पुढे कुडामध्ये. तर आता इकडनं जातोय हळूहळू. तर दमायला झाले, गरम खूप होतं. उन्हामध्ये गाडी असते कंटिन्यू सारखी उभी, त्याच्यामुळे. आणि काय खाल्लेलं नाही, फक्त एक वडापाव खाल्लेला होता.
तर खाईन थोड्या वेळानंतर, तर खूप वेळानंतर भेटतोय. आणि आज तेवढी हे नव्हते तर थांबवली गाडी, गरम झालं एकदम. तेवढी गर्दी पण नाही आज, आणि आज काय शनिवार त्याच्यामुळे असू शकते कदाचित. बघूया आता संध्याकाळपर्यंत कुडामध्येच असणार. तर पाण्याची एक बॉटल घेईन, पाणी ठेवलं होतं ते गरम झालं एकदम बेकारवालं. इकडे रहदारी असते जास्त, तर स्टँड वगैरे काहीतरी पाहिजे. ते मला वाटतं काचेवर मला वाटतं लावून घ्यावं लागेल, तर जरा थोडंफार दाखवू शकतो गाडी चालताना, नाही तर काय दाखवायला मिळणार नाही, दिसेल तुम्हाला. तर मंडळी फायनली आलो स्टँडवरती आणि पहिल्या नंबरलाच आहे. तर बरोबरचे मला वाटतं गेले जेवायला, आणि तुम्हाला बोलत होतो ऊन बघा किती बेकारवाला पडलेलं आहे, आणि पूर्ण दिवस उन्हातच थांबावं लागतंय. काय नाही, कष्ट आहेत, कष्ट करावेच लागणार, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. आणि तुम्ही बघू शकता हा एरिया आहे आमच्या इथे गाडी लावायचा मागेपर्यंत. तर गेले सगळे जेवायला. तर म्हणजे तुम्ही बघू शकता आईयानी गेले होते फिरायला कुठेतरी, तर आईयानी आलेले आहेत आणि पप्पा बाहेर, आणि ऊन एकदम बेकार चालू आहे जबरदस्त. आणि बाकी सगळे गेले जेवायला, मी एकटाच थांबलेलो आहे. तर आई इकडे वडापाव घेऊन आले. कधी आई संजूची मिसळ, संजूची मिसळ मधला वडापाव. एकदा त्यांच्याकडे मिसळ तिकडे दाखवायची. मिसळ म्हटलं डबा नाही खाणार कसं, म्हणून मग वडापाव पण छान लागतं. फरसाण टाकलेलं मला आवडत नाही, तर तरी पण आता वडापाव खाऊन घेतो मी, आणि मग तुम्हाला भेटतो वडापाव खाऊन झाल्यावर. तर मंडळी बऱ्याच वेळानंतर बाहेर पडलोय, परत आलोय आता MIDC मध्ये. तुम्ही बघू शकता MIDC रोड आहे, आणि इकडे गेलेत ते, त्यांना परत नेऊन रिटर्न सोडायचं आहे. मला वाटतं सिमेंट फॅक्टरी आहे, सिमेंटच्या वस्तू वगैरे बनतात. एस टेक्नोपेव काहीतरी नाव आहे. आणि MIDC रोड याच्या मागे बरोबर हिरोचा शोरूम आहे. तर मंडळी बॅटरी राहिली करेक्ट माझी 12% राहिली. एकटा कंटा आलो यूज केल्यामुळे उतरले, तर कोणाचा कॉल आला तर कळणार नाही. आणि इकडे टेप आहे, पण चार्जिंग याची होत नाही नीट, चार्जिंग मायनसमध्ये जाते लावल्यानंतर, तर कॉल कळणार नाही, तर ब्लॉग जास्त करायला मिळणार नाही असं वाटतंय. आणि इथे मला वाटतं ते स्टँड लावून घ्यावं लागेल, मला चिकटवायचं असतं ते गाडीला. चिकटवलं का टेन्शन नाही, मग मस्त अशी गाडी स्टार्ट केली का इथनं क्लिअर दिसणार, तुम्ही बघू शकताय. तर आता जातो यांना घेऊन, बघूया किती ब्लॉग करायला मिळतोय. गाणी वगैरे वाजवायला मिळणार नाहीत मला वाटतं. तर मंडळी जस्ट त्या दादाला सोडून आलो, आणि मगाशी मी त्या साईडला गेलो होतो, आणि एका काकी होते त्यांना सोडलं होतं, आणि छोटीशी मुलगी होती, मस्त होती, एकदम लहान होती, गाणं म्हणत होती मस्त, म्हणजे ट्रेंडिंगवर होतं ते शंकर म्हणजे महादेवाचं गाणं होतं, ते बोलत होती, मस्त वाटत होतं ऐकायला. आणि त्या दादाला मी दुसऱ्या साईडने घेऊन आलो आता, म्हणजे तिकडनं जवळ होतं म्हणून मेन रोडने. तर येतात ते परत मला भेटले कुडामध्ये येताना, त्यांना घेऊन आलो परत. मुलगी एकदम खुश झाली आणि बोलत होती आईला, आणि मगाचा दादा आलाय, एकदम भारी वाटलं ऐकून. आणि आत्ता पाण्याची बॉटल घेतली थंड मस्त, तर पाणी वगैरे पितो जरा मस्त, तोंडावर पाणी मारलंय जरा, थंड चांगलं वाटतंय. आणि गरमीच एकदम भयानक आहे, तुम्ही बघू शकता बाहेर कसलं उकडत आहे, बेकार, लय बेकार, म्हणजे हालत सांगू शकत नाही. तर मंडळी काय नाही, एक प्रवास आहे इथनं चालू झाला आहे, रिक्षातनं कुठं जाऊन थांबतोय बघूया. रिक्षातनं आणि आमच्या घराकडनं मेहनत करत राहणार बस, बाकी काय नाही, सगळं घरच्यांसाठी चाललंय. पाणी वगैरे पितो जरा. आता जरा चांगलं वाटलं. तर बॅटरी राहिली 11%. संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. गाडीसाठी मॅटिंग घ्यायचं आहे. मॅटिंग बरोबर इथं असतं करेक्ट, तुम्ही बघू शकता ए सीटच्या आणि इकडे. तर रेड वगैरे बघूया कसं काय, पप्पाने आणायला सांगितलंय, मग अशी भेटून गेले तर बोलले. आणि पुढचं पण घ्यायचं आहे, म्हणजे कचरा जास्त होत नाही, साफसफाई करायला चांगलं मिळतं. दिसेलच तुम्हाला. मोबाईल स्विच ऑफ नको होऊन दे. अल्ट्रा सेवर मोड चालू आहे, बॅटरी सेवर मोड कळेल तुम्हाला. भेटूया, बघूया कुठे कुठे जायचं आहे आणि कुठे कुठे फिरतोय नवीन ठिकाणी. आज नवीन ठिकाणी म्हणजे ठिकाणं अनुभवली. बॅरिस्टर नाथपै वगैरे तिकडे गेलो होतो. लोक बघतायत मला गोर की काय करतोय हा गाडीपासून. बडा भेटूया थोड्या नंतर. तर मंडळी फायनली मी चाललोय आता घरी. तुम्ही म्हणत असाल अचानक घरी कुडामध्ये होतो, संध्याकाळी जातो बोललोय. तर मी जातोय, रेल्वे स्टेशनचा भाडा आलेला आहे मला 4:30ला आहे. तर वाजलेले बरोबर 3:45 झाले. तर 3:45 झालेले आहेत. तर मी मोबाईल तर चार्जिंगला लावतो, 7% राहिलं नाही. तर संध्याकाळी कोणाचं भाडं मोबाईल वगैरे आलं तर मला काय कळणार नाही. त्याच्यामुळे इथे जरी स्टँडला तरी चांगला ब्लॉग बनवू शकतो मस्त मागे वगैरे बघून. बघतो कसं काय होतंय ते. आणि
तर वाईड अँगल शूट करून बघूया कसा दिसतोय ते. बाहेरचा केला नाही आतापर्यंत कधी, गाडीत कसा वाटतंय बघूया वाईड अँगल. तर मंडळी वाईड अँगल मस्त वाटतं, चांगला तुम्ही बघू शकताय. वाईड अँगल म्हणजे जास्त एरिया कव्हर करतो, तुम्ही बघू शकताय. हँडल वगैरे आता प्रॉपर मला एकदम मोठा दिसत असेल, भारी वाटतं एकदम जबरदस्त बघायला. सिनेमॅटिक व्ह्यू वाटते एकदम. तर जाऊया पटापट घरी. 7% बॅटरी राहिली, जराशी गाणी ऐकत जातो घरी. आणि ब्ल्यूटूथ आहे त्याच्यामुळे गाणी चालू केली की बंद होतो, तर गिअर वगैरे चेंज करायला प्रॉब्लेम होतो एका हातात मोबाईल पकडल्याने. तर भेटूया घरी गेल्यानंतर डायरेक्ट. तर मंडळी फायनली जेवण वगैरे झालेलं आहे. जरासं जेवलो आलो आणि डाळ भात होता घरी. तर मोबाईल 41% झालेला आहे चार्जिंग. तर भाडं आमच्या गावातच आहे. तर वाजले बरोबर 5 मिनिटात पोहोचायचं आहे त्यांच्या घरी. 4:30चा टाईम होता, 4:25 झाले. तर जातो पटापट आणि त्यांना रेल्वेला सोडतो आणि मग डायरेक्ट जाणार स्टँडमध्ये. धावपळ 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 सगळी चार्जिंगमुळे. आता चार्जिंग मला वाटतं मला हे घ्यावं लागेल, आता काय बोलतो पॉवर बँक बघावं लागणार. तर मंडळी फायनली रेल्वे स्टेशनवरनं आलो स्टँडमध्ये आणि आता सेकंड नंबरला आहे. बघू शकता आता वाईड अँगल बघा, तुम्हाला याबद्दल बोलत होतो मी. किती एरिया कव्हर करतोय बघा आणि केवढा मोठा वाटतोय. पुढे नेल्यावर आणि पुढे पुढे जाईल बघा, तुम्हाला वाटत असेल लांब लांब गेल्यासारखा. आणि मला वाटतं आता पुढची रिक्षा गेली का मला पुढे घ्यावी लागणार गाडी, मग दुसरं कोण आलं तर माझ्या मागे लावतील. चला आपल्याला आता गाडी पुढे लावायची आहे. तर इकडे कॉलेज वगैरे आता सुटत असतात सारखे, मुलं जात असतात, वेगवेगळे टायमिंग असतात कॉलेजचे वगैरे. तर या मॅटिंगबद्दल बोलत होतो खालच्या तुम्हाला. इथे मॅटिंग टाकायचं आहे, मग हे याच्यामुळे खराब झालं मॅटिंग नसल्यामुळे. हे नॉर्मलवाला आहे, तर इथे टाकायचं आणि इथे बसायला चांगलं वाटतं बाहेर मस्त एकदम. दरवाजा वगैरे आता काढणार पाऊस गेल्यानंतर. तरी निघाले काका, त्यांना विचारून घेतली माहिती जरा मॅटिंग कुठे चांगली भेटतात वगैरे काय. चहा घेईन थोड्या वेळानंतर. तर कसलं वाटतंय बघा वाईड अँगल भारी. तर बघूया डायरेक्ट मॅटिंग तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन मी. आणि जरा ATM मध्ये जायचं आहे मला. बघूया कितीला मॅटिंग आहे, कितीला पडत आहे ते. A few moments later. तर मंडळी आता वाजलेत 8:30 झाले, सॉरी 8:30 वाजलेत. तर ओंकार आत्ताच आलाय नुकताच. तर ओंकार आंघोळ करतोय. तर आज आमच्या घरी आलेत पाहुणे, तर त्यासाठी आम्ही आज कोंबडीचं मटण आहे, गावठी कोंबड्याचं मटण आहे, तर ते बनवते. आणि मी आज पुन्हा आली आहे जुन्या घरात आमच्या आणि चूल पेटवली आहे. तिकडे चुलीवरचं मटण बनवायचं आहे, तर त्यांना चुलीवरचा रस्सा हवा आहे. तर आता दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय. तर आता मी चुलीवर टोप ठेवलेला आहे आणि तेल तापत ठेवलंय. तर आता कांदा टाकते. तेल तापलेलं आहे व्यवस्थित. आणि आज भात पण चुलीवरच बनवलाय. हा बघा, म्हणजे दाखवते टोपात भात आहे, भात चुलीवरचाच आहे. त्याने पाठीमागच्या त्या घराकडे चपात्या चालू आहे. आणि मटण इथेच कोंबडा साफ करून घेतलेलं आहे. हे बघा, त्याला आलं लसूण पेस्ट, परत मसाला, मालवणी मसाला, गरम सामान पूड, काळा मसाला, हळद, मीठ सगळं लावून घेतलंय. तर मी हाताला लागणार म्हणून परत ते चमच्याला मसाला लागतो म्हणून असं करून घेते. तर असं पण लागलाय त्याला व्यवस्थित. तर कांदा जरा लाल होऊ देत. बऱ्याच दिवसांनी चूल पेटवली. तर त्या घरात गेल्यापासून चूल पेटवली नव्हती. इथे पाणी पण गरम करून ठेवलंय, कारण गावठी कोंबडा आहे त्यामुळे वेळ लागतो उकडायला. तर आताही मसाला वगैरे सगळं फोडणीला टाकून घेऊया. आता तिकडे राहतो तर सगळे भांडी तिकडेच आहे सामान, तर एक जाऊन आणायला लागतं. हे असं तेलात भाजून घेऊया आधी व्यवस्थित. आणि ओंकारला यायला पण उशीर होतो, कारण आता तर रिक्षावर जातोय, तर आत्ताच आलाय. आणि हल्ली त्याला मंदिरात पण जायला भेटत नाही, कारण मंदिरात 8 वाजताच जागर मानवतात वाटतं, तर त्याला उशीर होतो. मग त्याच्यावर झाकण ठेवूया.
झाकण ठेवून वाफ काढूया आधी. तर आता थोडं परतून घेते आणि आता याच्यावर ताट ठेवायचं आणि त्यात थोडंसं पाणी टाकून ठेवायचं. पाणी टाकणार आहे. बघा तेल सुटतंय. आणि याच्यावर आता झाकण ठेवते. आणि त्याच्यावर असा पाण्याचा टोप ठेवते. असं याच्यात पण गरम पाणी आहे तर पाण्याचा टोप ठेवते. आणि याला वेळ लागेल थोडा. बॉयलर चिकन आपलं कसं लवकर होतंय तसं हे नाही, याला वेळ लागतो थोडा. तर मंडळी फायनली आंघोळ करून आलेलो आहे आणि आलोय खालच्या घराकडे. तर जसं की तुम्ही बघितलं, आई बोललेली आहे, मी जरासं बघितलंय. तर चिकन मला वाटतं रेडी होत आलेलंच आहे, कारण फोडणी वगैरे दिलेली आहे आणि गावठी चिकन आहे. तर काहीतरी ते आतमध्ये टाकलं होतं ते मी बघितलं नाही काय काय टाकलं, कारण मी रेकॉर्ड करत नव्हतो, भाव रेकॉर्ड करत होता. तर आलेला आंघोळ करायला गेलो आणि येताना बोललोच नाही कुडामध्ये निघतोय म्हणून, कारण गाणी लावली होती आणि ब्लॉग चालू केला ना की गाणी बंद होतात. आता पेनड्राईव्ह बघावं लागेल आणि नंतर गाणी. आणि मॅटिंग आणणार होतं आज, ते उद्या घेणार आहे मी बघून व्यवस्थित नीट. तर तुम्हाला दिसेलच काय काय करतोय कशा प्रकारे, आणि ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. तर याच्यानंतर जेवणार होतं आणि जेवणासोबत काय काय तुम्हाला दिसेलच. चिकन आहे आणि आई चपात्या बोललेल्या आहेत, चिकन आणि चपाती. तर गावठी चिकन आहे, रस्सा एकदम मजा येईल जबरदस्त. तर भेटूया थोड्या वेळानंतर. तर जास्त करून बोललेलो आहे भेटूया थोड्या वेळानंतर, कारण पॅसेंजर असतात मग जास्त वेळ त्यांना दाखवू शकत नाही, कारण चांगलं वाटत नाही, त्यांना पण आवडत नसेल कोणाकोणाला, त्याच्यामुळे मी त्यांचं काय दाखवत नाही. तर आम्हाला GoPro घ्यावा लागेल. तर बघूया GoProचे दिवस कधी येत आहेत, कारण त्याच्याशिवाय काय करू शकत नाही आपण. आणि मोबाईल फ्रंट कॅमेरा वाईड अँगल देत नाही, त्याच्यामुळे एकदम पुढ्यात असं दिसतो गाडी चालवताना, मागचं असं काय दिसतच नाही. तर त्याच्यासाठी असा GoPro पाहिजे मध्ये आणि चांगलं होईल. तर बघूया हळूहळू घेऊ, GoPro सुद्धा घेऊ, सगळं घेऊ पुढे. तर भेटूया थोड्या नंतर, मला दाखवतो मग जेवणात काय आहे ते. आणि बाकी नॉर्मलच आहे, बनवतात तसंच बनवलेलं आहे. तर भेटूया थोड्या वेळानंतर.